आता आपली सानवी पाणीपुरी बनवणार आहे तिच्या डॅडासाठी. तुला मध्ये असं होल करून येते का होल करायला? थांब. अगं अगं अगं. हाय हॅलो नमस्ते, मी सीमा. आपल्या सीमा झेंडे ब्लॉग्स या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता समर वेकेशन्स चालू झालेले आहे मुलांचे. तुमच्या घरी देखील सगळ्या मुलांना परीक्षा संपल्या असतील आणि सुट्ट्या देखील लागल्या असतील. तर सेम सिच्युएशन आमच्या घरी देखील आहे. सानवीला सुट्ट्या लागलेल्या आहे आणि नवनवीन काही ना काहीतरी तिच्या डिमांड असतात. हे करून खायला पाहिजे, ते करून खायला पाहिजे. तर असे वेगवेगळ्या रेसिपीज मी तिच्यासाठी ट्राय करतच असते, तुमच्याशी शेअर करत असते. अशाच एक रेसिपीबद्दल आज आपण जी मुलांची काही मोठ्यांची देखील खूप सर्वात फेवरेट आहे अशी पाणीपुरीची मी रेसिपी केली होती, ती देखील मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि आता रिलॅक्स आहेत मॅडम आणि जे काही मित्रमैत्रिणी आहेत आजूबाजूचे, दिवसभर पूर्ण खेळण्यामध्ये जातो. ऑफकोर्स तिला काही ना काहीतरी छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटी मी आणि तिचे पप्पा देत असतात. बाहेर देखील मुलांबरोबर ती खेळायला जाते. तर आता सध्या अशी मस्त मज्जा चाललेली आहे तिची. तर चला तर मग आपल्या या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते की आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. असे छान छान माझे व्हिडिओ देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करेल. तर आजचा व्लॉग हा शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे बघ. अरे मागे हो. आता समर वेकेशन चालू झालेले आहेत आणि प्रत्येक घरामध्ये सर्वसाधारणपणे हे चित्र असणार आहे. मुलांचं मस्त नाचो नाचो चाललेलं असणार आहे आणि सानवीचे देखील बघा मित्रमैत्रिणी असे येतात, सगळ्यांना गोळा वगैरे करते. आणि तिचं बेडरूम बघू शकता तुम्ही, फुल पसाऱ्याने भरलेलं आहे. खेळणी पूर्ण काढून खेळणार मस्तपैकी आणि नंतर आपल्याला पण आवरायला लागतात. ते पण आवरतात म्हणा, पण नंतर आपल्यालाच पसारा आवरायला लागतो. तर अशा पद्धतीने सानवीची जरा आता सध्या मस्त मजा चाललेली आहे. फ्रेंड्ससोबत काय पूर्ण दिवस पूर्ण धिंगाणा असतो. आणि हो, तिच्या ॲक्टिव्हिटीज म्हटलं तर आत्ता सध्या मी तिला घराघरी कम्प्युटर शिकवत आहे आणि त्याचसोबत तिचे पप्पा जी आपली गीता असते त्यातले अध्याय देखील तिच्याकडून पाठ करून घेत आहे. तर चला, आता काय झालेलं होतं, तिला खायची होती पाणीपुरी आणि पाणीपुरीचं बरेच दिवस ती म्हणत होती की मामा पाणीपुरी खाऊया. मी तिला म्हटलं बाहेरून नको, आपण घरीच करू, म्हणजे भरपूर मनसोक्त खाता येईल. तर इथे तुम्ही बघू शकता मी रात्री पांढरा वाटाणा भिजायला घातला होता आणि दुसऱ्या दिवशी तो सकाळी एक बटाटा टाकून शिजवून घेतलेला आहे आणि हाताने असा छान रगडून घेतलेला आहे. आपलं असं जे पावभाजीचं स्मॅशर असतं त्याने असं छान रगडून घेतलेलं आहे. बस ते इथं आपला रगडा तयार झालेला आहे. थोडंसं मीठ देखील मी शिजताना टाकलं होतं, याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकलं होतं. आता चिंचेचं पाणी करायचं होतं, तर त्याच्यासाठी चिंच मी जवळजवळ एक अर्धा तास भिजायला घातली होती. छान अशी कुस्करून घ्यायची आहे. याच्यामध्ये तुम्ही खजूर देखील वापरू शकता, पण माझ्याकडे काही खजूर अवेलेबल नव्हते, त्याच्यामुळे मी फक्त चिंचेचा कोळ घेतलेला आहे. आणि असं छान 2 पाण्यातून ती चिंच अशी चांगली पिळून काढायची आहे, म्हणजे पूर्ण कोळ निघून जातो चिंचेचा. आणि जितकं तुम्हाला गोड हवं आहे त्याच्याप्रमाणे याच्यामध्ये गूळ ॲड करायचं आहे. आणि गूळ किंवा खजूर हे देखील तुम्ही ॲड करू शकता. तर इथे मी गूळ पावडर ॲड केलेली आहे. आणि आता काय करायचं आहे, एका स्टीलच्या पातेल्यामध्ये हा जो चिंचेचा कोळ आहे छान असा उकळवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये उकळत असताना थोडेसे अख्खे धणे टाकायचे आहे, एक वेगळ्याच प्रकारचा फ्लेवर यायला लागतो. आणि मी थोडंसं हे चिंचेचं पाणी पातळ ठेवलेलं आहे, कारण खूप घट्ट केलं ना तर आम्हाला ॲक्च्युली पुरत नाही. सानवीला ना पूर्ण गोड अशी चटणी आवडते. आणि आता इथं तिखट पाणी मी करायला घेतलेलं आहे. याच्यामध्ये कोथिंबीर, पुदिना, आलं आणि मिरची हे टाकून याचं छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. माझ्याकडे पुदिना नव्हता, त्याच्यामुळे मी फक्त कोथिंबीर, मिरची आणि आल्याचा थोडासा तुकडा असं टाकून वाटण तयार केलेलं आहे. आणि छान असं पातळसर करून घ्यायचं. त्याच्यामध्ये चाट मसाला टाकायचा आहे, छान असा मीठ टाकायचं आहे चवीपुरतं, की आपलं हे जे तिखट पाणी आहे हे तयार झालेलं आहे. आणि हे थंड करायचं आपल्याला फ्रीजमध्ये नंतर. तर इथे तुम्ही बघू शकता आपला रगडा तयार झालेला आहे बटाटा आणि पांढऱ्या वाटाण्याचा.
चिंचेचं कोळ तयार झालेलं आहे, गोड पाणी आणि तिखट पाणी हे तिन्ही तयार झालेलं आहे. आता काही वेळासाठी मी चिंचेचं पाणी आणि हे जे तिखट पाणी आहे हे दोन्ही फ्रीजमध्ये मस्त थंड करायला ठेवलेलं आहे. तर सानवी बसली आमची पाणीपुरी खायला मस्तपैकी. कधी एकदा पाणीपुरी खाते असं झालं आहे ना सानवी? नाही. तर हा पाणीपुरीचा रेडीमेड पॅक, हे आपण केलेलं गोड पाणी, हे तिखट पाणी आणि मस्त कांदा आणि कोथिंबीर असं छान मिक्स चिरलेलं आहे आणि रगडा. तर चला आता मस्त पाणीपुरी पहिली सानवी मॅडमला देऊयात. सानवी मॅडमचे एक्सप्रेशन बघू जरा कसे आहेत. काय करते, येतोय का? हा येतोय, तो टेरेसवर गेला पाणी बघायला. येतोय ना तो, गेला ना. तर इथं मस्तपैकी अशी पाणीपुरी फोडून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये छान असा टाकायचा आहे रगडा. आणि हे तिखट पाणी आणि त्याच्यावर जाणार मस्त अशी कोथिंबीर आणि कांदा. मम्मा हे तिखट आहे का? खा. नाही तिखट नाही केलेलं, खा. सानू आता आपल्याला खाऊन दाखवते. सानू खाऊन दाखवचं. तर आता सानवीची ही तिसरी पाणीपुरी आहे. दुसरी ना, सेकंड आहे. ओके ओके. यम्मी यम्मी आहे ना सानवी? तुला ऑर्डिनरी नंबर नाही येत, फर्स्ट ना तर सेकंड थर्ड नाही डायरेक्ट. सानवीला आमचं कसं आहे, अख्खी पाणीपुरी तोंडात नाही घालतात, त्याच्यामुळे त्याची अर्धी खाते ना बाळा. तोंड छोटे आहे ना तुझं. अशी खायची असती पाणीपुरी. व्हेरी गुड. तोंडातली खा पहिला. नाईस. काय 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 देऊ अजून पाहिजे? ओके. आता आपली सानवी पाणीपुरी बनवणार आहे तिच्या डॅडासाठी. तुला मध्ये असं होल करून येते का होल करायला? थांब. सरक. याच्यात असं करायचं. जी पातळ बाजू असेल ना बाळा त्याला नुसतं असं नखानी हे करायचं. ओके. मी तुला फोडून देते. अगं हा पाणीपुरीवाला बनवता स्वतःच खातोय पहिला. थांब. हो, जी पातळ बाजू असते ना त्याला हे करायचं. अहो पाणीपुरीवाले, तुम्ही पाणीपुरी बनवताय का खाताय? थांबा, तुम्हाला बनवून द्यायची आहे. तर सानवी इथं आमची पाणीपुरीवाली झालेली आहे. पाणीपुरीवाले कितीला प्लेट? 10 रुपयाला. नाही, खूपच स्वस्त पाणीपुरी आहे. 30 रुपीज. फूड साईडला काय एवढ्या वेळा स्पून साईडला काढून हातात स्पून काढून ना काय असं टाकलं साईडला झाले ते झालं सगळ्यात बाकीचे हलवायच ते बघायचं. पाणीपुरी बनवणं डायरेक्ट पातीलच होते. सानवी तुझं पाणीपुरीचा ठेला डॅडाने हायजेक केला. एक खाऊन दाखवा आम्हाला कसं झाले बरं का. सानवीची पाणीपुरी, सानवीच्या ठेल्यावरची पाणीपुरी आहे ती. कशी झाली डॅडाला विचार. वाव. तू आधी खा. थँक्यू बाय. बाकीचे आता सगळे तुझे, माझी दुसरी. आता मला पण तोंडाला केवढं पाणी सुटले. तुमची पाणीपुरी बघून सानवीच्या तोंडाला पाणी सुटले. आता तू तुझी बनवू शकतीस ना. आता तुला शिकवलं ना डॅडीने. कशी झाली? काय झाले? खा की आता. अरे तसं नाही करायचं बा.
तर आता माझी पाणीपुरी झाली तयार, आता मी खाऊन दाखवते. मम्मा कशी झाली आहे टेस्ट आणि रगडा कसा आहे? तर कसा वाटला आजचा व्लॉग, आजचा व्हिडिओ? आय होप सो तुम्हाला खूप आवडला असणार आहे. तर धन्यवाद, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. असंच आपल्या चॅनलवर तुमचं प्रेम राहू द्या. आणि जाता जाता एक रिक्वेस्ट करेल, प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. 1000 सबस्क्रायबरची गरज आहे. 500 ऑलमोस्ट होत आलेले आहेत, पण 1000 सबस्क्रायबर व्हायला पाहिजे ना आपल्या चॅनलला, तरच मला देखील प्रोत्साहन मिळेल की छान छान पुढचे व्हिडिओज टाकण्याचे. तर चला तर मग आजच्या पुरती तुमची रजा घेते. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.